Hello dear students. The next part in living organism and energy production. As all of you know, the carbohydrate of the food that we consume every day. आपण कार्बोहायड्रेट काबर कंझ्युम करतो, काबर घेतो, तर आपल्याला कशाची गरज असते, आपल्याला एनर्जीची गरज असते. ती एनर्जीमुळे आपण आपल्या डेली ॲक्टिव्हिटीज कंप्लीट करू शकतो. म्हणजेच एनर्जी मिळण्यासाठी आपल्याला फूड घेणं अपेक्षित असतं. पण त्या फूडमध्ये कोणते कंपोनंट असणं अपेक्षित आहे, कार्बोहायड्रेट आहे, प्रोटीन आहे, फॅट आहे. ओके, दॅट इज दिस एनर्जी इज ऑब्टेन इन द फॉर्म ऑफ ATP मॉलिक्यूल. आपण जे फूड कंझ्युम करतो त्यामधून आपल्याला जी एनर्जी मिळते ती एनर्जी असते ATP फॉर्ममध्ये, म्हणजेच ॲडिनोसाइन ट्रायफॉस्फेटमध्ये. For this purpose, the glucose, a part, is a type of carbohydrate. ग्लुकोज काय आहे? ग्लुकोज हा सिंपल फॉर्ममधला कार्बोहायड्रेट आहे. कार्बोहायड्रेटचे टाईप्स आहेत बेसिकली बघायचे गेले तर मोनोसॅक्राइड, डायसॅक्राइड अँड द पॉलिसॅक्राइड. मग त्यामधला मोनोसॅक्राइड आहे त्याचं जो एक्झाम्पल घेतो आपण ते आहे ग्लुकोज. म्हणजेच ग्लुकोज काय आहे? ग्लुकोज इज अ टाईप ऑफ द कार्बोहायड्रेट, इज ऑक्सिडाइज्ड स्टेप बाय स्टेप. त्या ग्लुकोज मॉलिक्यूल्सचं काय होतं? ग्लुकोज मॉलिक्यूल्सचं ऑक्सिडेशन होतं आणि त्या ऑक्सिडेशन प्रोसेसमध्ये काय होत असते? एनर्जी लॉस होत असते. आणि जी लॉस झालेली एनर्जी आहे ती काय सिंथेसाइज करत असते? ती कोणत्या फॉर्ममध्ये लॉस होते? दॅट इज अ ATP फॉर्ममध्ये. दिस इट इज कॉल्ड ॲज द सेल्युलर रेस्पिरेशन. आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं की रेस्पिरेशनचे दोन फॉर्ममध्ये रेस्पिरेशन होत असतं, बॉडी लेवल रेस्पिरेशन अँड द सेल्युलर रेस्पिरेशन. मग सेल्युलर रेस्पिरेशन म्हणजेच काय की जे फूड कंझ्युम करतो त्या फूडचं ऑक्सिडेशन होत असतं आणि सेल्युलर लेवलच्या फॉर्ममध्ये ते ऑक्सिडेशन होत असतं. द सेल्युलर रेस्पिरेशन ऑकर्स अमंग द लिव्हिंग ऑर्गॅनिझम बाय द टू मेथड. फर्स्ट जी मेथड आहे ती आहे ॲरोबिक रेस्पिरेशन अँड द सेकंड वन इज अ अनॲरोबिक रेस्पिरेशन. मग ॲरोबिक रेस्पिरेशन म्हणजे काय? That is a respiration which takes place in presence of oxygen. ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये जे रेस्पिरेशन होत असतं त्याला म्हटलं जातं ॲरोबिक रेस्पिरेशन. आणि जे रेस्पिरेशन ऑक्सिजनच्या अब्सेन्समध्ये होत असतं की जे रेस्पिरेशन वर्कआउट करण्यासाठी ती प्रोसेस वर्कआउट करण्यासाठी ऑक्सिजनची गरज नसते त्या रेस्पिरेशनला बोललं जातं अनॲरोबिक रेस्पिरेशन. पण ॲरोबिक आणि अनॲरोबिक रेस्पिरेशन या दोन्ही रेस्पिरेशनमध्ये काही स्टेप्स या कॉमन असतात. मग त्या कोणत्या आहेत? त्यामध्ये पहिली जी कॉमन स्टेप असते ती आहे ग्लायकोलिसिस. म्हणजेच आपण आत्तापर्यंत काय बघितलं? आपण आत्तापर्यंत बघितलं की कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट होता. द सिम्पल मॉलिक्यूल विच इज फॉर्म दॅट इज द ग्लुकोज. काय आहे? ग्लुकोज. या ग्लुकोजचं काय होणार आहे? ऑक्सिडेशन होणार आहे. ग्लुकोजचं ज्यावेळेस ऑक्सिडेशन होईल त्यावेळेस एंड प्रोडक्ट काय मिळणार आहे? एंड प्रोडक्ट मिळणार आहे पायरुविक ॲसिड. ओके, आणि ही पायरुविक ॲसिड फॉर्मेशनची जी प्रोसेस असते या प्रोसेसला म्हटलं जातं ग्लायकॉलिसिस. त्या प्रोसेसला काय बोललं जातं? ग्लायकॉलिसिस, की जे पहिल्यांदा एम्बेडॉन, मेयरहॉफ आणि प्रान्स याने डिस्कवर केली होती. मग ही जी पहिली प्रोसेस आहे ग्लायकॉलिसिस, दॅट इज अ ग्लुकोज, इट इज कन्वर्टेड अँड द फॉर्मेशन ऑफ द टू मॉलिक्यूल्स ऑफ पायरुविक ॲसिड. दिस इट इज अ कॉमन स्टेप विच इज ऑकर्ड in aerobic and the anaerobic respiration. After the formation of the pyruvic acid, it is entered into the aerobic respiration, and the second one it is the anaerobic respiration. But in case of aerobic respiration, this glucose molecule, aerobic respiration जे असतं, ओके, ॲरोबिक रेस्पिरेशनमध्ये ग्लुकोज मॉलिक्यूल्सचं कंप्लीट ऑक्सिडेशन होतं आणि मिळत असतं 38 ATP मॉलिक्यूल. ओके, आणि एंड प्रोडक्ट काय मिळत असतात? तर एंड प्रोडक्ट मिळतात कार्बन डायऑक्साईड, वॉटर. ओके, along with carbon dioxide and the water, the 38 ATP molecule is formed.
means the 683 kilocalories energy which is obtained in case of the glucose. When this glucose it is undergoes the aerobic type of the respiration. But in case of anaerobic respiration, सेकंड कोणता टाईप आहे रेस्पिरेशनचा? अनएरोबिक रेस्पिरेशन, की जे रेस्पिरेशन ऑक्सिजनच्या अब्सेन्समध्ये होत असतं. रेस्पिरेशन प्रोसेस वर्कआउट करण्यासाठी ऑक्सिजनची गरज नसते. त्या रेस्पिरेशनमध्ये पायरुविक ॲसिडचं इनकम्प्लीट ऑक्सिडेशन होत असतं. In case of anaerobic respiration, the end product which is obtained, it is a ethyl alcohol. It's a ethyl alcohol plus 2 molecules of carbon dioxide is obtained, and along with it only the 2 ATP molecule, means the 2 molecules of energy is formed. So what is the important point in this? That is the glucose, it is converted it into the 2 molecules of pyruvic acid. This is the first stage which is occurred in the respiration process, and this step it's a common in case of aerobic respiration as well as in case of anaerobic respiration. So let we see this first step. First step, that is the glycolysis. This glycolysis, it is a common stage which is occurred in case of aerobic as well as in case of anaerobic respiration. So let we see, there is a two word is here. First one is a glyco. Glyco means what? That is a glucose. Glycose अर्थ काय आहे? Glucose आहे. Okay, and what is the meaning of the lysis? Lysis चा meaning आहे breaking down. ओके, लायसिसचा मीनिंग आहे ब्रेकिंग डाऊन. म्हणजे कोणत्या मॉलिक्युल्सचं ब्रेकिंग डाऊन होणार आहे? दॅट इज अ ग्लुकोज मॉलिक्यूल. दिस ग्लायकॉलिसिस इट इज अ फर्स्ट मेजर प्रोसेस in the mechanism of the aerobic respiration. In the anaerobic process, since it is not depend upon the oxygen, both aerobic and the anaerobic respiration, this glycolysis which is takes place in the cytoplasm. This is a very important point here. ग्लायकॉलिसिस जी स्टेप असते ती कुठे होत असते? तर ती प्लांट सेलच्या आतमध्ये, म्हणजेच ॲनिमल सेल्समध्ये ती सायटोप्लाझमच्या आतमध्ये होत असते. ग्लायकॉलिसिस ॲज इट इज ऑकर्ड inside the cytoplasm, it is takes place in cytoplasm. So this glycolysis it is also called as the cytoplasmic respiration. म्हणजे glycolysis सेकंड नाव काय आहे? cytoplasmic respiration. This is a very important point. It's also called as a cytoplasmic respiration. Why it is called as cytoplasmic respiration? Because it is takes place in cytoplasm. It is a common pathway. It's a common pathway for aerobic as well as anaerobic respiration. This glycolysis, it is defined as a stepwise enzymatic breakdown of the hexose sugar. Glucose formula आपण मगाशी बघितला लास्ट व्हिडिओ मध्ये, C6H12O6. ओके, म्हणजे हे जे शुगर मॉलिक्यूल आहे याला काय म्हटलं जातं? याला बोललं जातं हेक्सोस शुगर. This hexose sugar, it is undergoes the stepwise enzymatic breaking down and the formation of the two molecules of pyruvic acid. This glycolytic pathway, it is a first were worked out by the three German biochemists. 3 जर्मन बायोकेमिस्टनी ही पहिल्यांदा प्रोसेस वर्कआउट केली. That is a Professor Embedon, Professor Meyerhoff and the Professor Prans. So this glycolysis it is also called as the EMP pathway. E stand as the Embedon, M it stand as the Meyerhoff and the P it stand as the Prans. आता आपल्याला बुकमध्ये काय दिलेलं आहे की ग्लायकॉलिसिस ज्यावेळेस ग्लुकोजचं ब्रेकिंग डाऊन होतं, ऑक्सिडेशन प्रोसेस होत असते, त्यावेळेस आपल्याला काय काय मिळणार आहे? तर ग्लुकोजचं ज्यावेळेस ऑक्सिडेशन होणार आहे त्यावेळेस एंड प्रोडक्ट मिळणार आहे 2 molecules ऑफ pyruvic acid. It is also called as a pyruvate. Then there is 4 molecules of the ATP we obtain.
and the 2 molecules of the NADH2 we obtain and the 2 molecules of the water is lost. म्हणजे वॉटरचे किती मॉलिक्युल्स मिळणार आहे ग्लायकोलिसिसच्या एंडला 2 मॉलिक्युल्स मिळणार आहे. एनर्जी किती मिळणार आहे 4 ATP मॉलिक्यूल. NADH2चे किती मॉलिक्युल्स मिळणार आहे 2 मॉलिक्यूल. पण ग्लुकोजचे किती मॉलिक्युल्स होते सिंगल मॉलिक्यूल आहे. पण इथे 2 मॉलिक्युल्स कसे तयार झाले तर इथे जो डायहायड्रॉक्सी ॲसिटोन फॉस्फेट ओके डायहायड्रॉक्सी ॲसिटोन फॉस्फेट अँड द फॉस्फोग्लिसरॉल्डिहाइड ओके हे जे 2 कंपाऊंड आहे हे दोन्ही आयसोमरेज होतात. म्हणजे PGLचं कन्वर्जन DHAP मध्ये होऊ शकतं आणि DHAPचं कन्वर्जन PGL मध्ये होऊ शकतं. म्हणून इथून पुढे जे कंपाऊंड फॉर्म होणार आहे ओके या सर्वांमध्ये किती मॉलिक्युल्स येणार आहे 2 मॉलिक्युल्स येणार आहे. 2 मॉलिक्युल्स ऑफ द 1,3 बायफॉस्फोग्लिसरेट 3 molecules of the phosphoglycerate, then 2 phosphoglycerate, but it is again having the 2 molecules, okay, 2 molecules of the phosphoenol pyruvic acid, and there is a formation of the 2 molecules of the pyruvate. ओके म्हणून आपल्याला इथे ग्लायकॉलिसिस ज्यावेळेस ऑक्सिडेशन ग्लुकोज ज्यावेळेस ऑक्सिडाइज स्टेटमध्ये जातो त्यावेळेस एंड प्रोडक्ट काय मिळतो आपल्याला 2 molecules ऑफ द पायरुविक ॲसिड 4 ATP मॉलिक्यूल 2 NADH2 मॉलिक्यूल अँड द 2 वॉटर मॉलिक्यूल इज फॉर्म. आता मी तुम्हाला इथे एक महत्त्वाचा अजून एक कन्सेप्ट सांगणार आहे. ती काय आहे तर इथे आपल्याला डायरेक्ट ATP मॉलिक्यूल किती मिळालेले आहेत आपल्याला डायरेक्ट ATP मॉलिक्यूल मिळाले आहेत 4 ATP मॉलिक्यूल मिळाले. ओके मी मगाशी तुम्हाला सांगितलं ज्यावेळेस ॲरोबिक रेस्पिरेशन होत असतं ॲरोबिक रेस्पिरेशन होत असता एनर्जी किती मिळते आपल्याला एनर्जी मिळते आपल्याला 38 ATP मॉलिक्यूल. मग हे 38 ATP मॉलिक्यूल्स कसे तयार होतात ते आता आपण मी सांगणार आहे. यामध्ये आपल्याला डायरेक्ट ATP किती मिळालेले आहे डायरेक्ट ATP मिळाले आहेत 4. आपल्याला NADH2 किती मिळाले आहेत 2 NADH2 मिळालेले आहेत. ओके 2 NADH2 मिळालेले आहेत. मग या 2 NADH2 मध्ये एक सिंगल जर NADH2 असेल ओके 1 सिंगल NADH2 असेल तर त्या सिंगल NADH2 ची व्हॅल्यू किती ATP असते तर त्याची व्हॅल्यू असते 3 ATP मॉलिक्यूल. पण आपल्याला NADH2 चे किती मॉलिक्यूल मिळालेले आहेत 2 मॉलिक्यूल्स मिळालेले आहेत. म्हणजेच 2 मल्टिप्लाय बाय 3 is equal to how many ATP molecule is we obtain that is the 6 ATP molecule. आपल्याला किती ATP molecule मिळणार आहेत 6 ATP molecule मिळणार आहेत. आणि डायरेक्ट ATP किती मिळाले आहेत आपल्याला 4 मिळालेले आहेत. ओके 4 + 6 मग 4 + 6 मिळाले तर किती झाले आपल्याकडे 10 ATP मिळाले. ओके म्हणजेच ग्लायकॉलिसिसमध्ये किती ATP मिळतात आहे 10. पण टोटल ATP किती मिळणार आहेत ॲरोबिक रेस्पिरेशनमध्ये 38 ATP. पण या 10 ATP पैकी किती ATP वापरले गेलेत तर इथे बघा इथे एक ATP यूज केला आहे आणि इथे एक ATP यूज केलेला आहे. म्हणजे ATP किती वापरले गेले ग्लायकॉलिसिस स्टेपमध्ये 2 ATP यूज झाले. म्हणजे 10 - जर 2 केले तर किती होतील 8 ATP होतील. किती होणार आहेत 8 ATP. म्हणजेच ग्लायकॉलिसिसच्या शेवटी किती एनर्जी मिळालेली आहे आपल्याला 8 ATP मॉलिक्युल्स एनर्जी मिळालेली आहे. होप सो यू अंडरस्टूड दिस अ फर्स्ट स्टेप of which is a common step that's a glycolysis which is occurred in the aerobic as well as the anaerobic respiration. Thanks for watching my video. Stay tuned to my channel. Thank you.